गुड मॉर्निंग. हां हां हाय. छान वाटते. काय हे सगळे माझ्यासोबत बोलतात. हां राजा तर आले आले पाणी प्यायला लागलं. कसं वाटतंय मग सकाळ सकाळ झाडू मारायला. हे बोलतात का तुझ्यासोबत. मी आले बाहेर लगेच उड्या मारायला लागला. ऍक्सिडेंट झालं पहिल्यांदाच गेला ना. गुड मॉर्निंग. नाही नाही अण्णा गेलते ना वाटते ट्रॅक्टर घेऊन. बाबा पण नव्हते. आजी झोपलेली होती तिकडं. काय राजू आता मागं पुढं मागं पुढं. लय भारी वाटली. हो इकडं मला म्हणायचं होतं त्याला म्हणती. ए अरे अरे तोंडावच. आत्या आली आत्या आली. आत्या मला काही विचारते काय मग रात्री भाषण ऐकलं. भाषण. मी परवाच येणार होते पण आमच्या काय म्हणजे आमचे आणि नाही म्हणजे आमच्या काय करते मग कॅन्सल केलं. मग कालच्या वाट बघत राजा बस बस.